हे आहे भगवान सिद्धेश्वराचे मंदिर। मंडळी, आमच्या लहानपणी हे मंदिर एखाद्या टेकडीवर असल्यासारखे जाणवायचे। आताही आपण हे मंदिर पाहायला आलात तर हे मंदिर तुम्हाला काहीसे वेगळे वाटेल। या पुरातन मंदिरासमोर पश्चिमाभिमुख गणपती बसविण्यात आला असून बाजूलाच एक आड निर्माण केल्याचा दिसतो। दगडी बांधकाम असलेल्या या आडाचे पाणी किमान आजपर्यंत तरी कधी आटलेले नाही असे म्हणतात। पूर्वाभिमुख असलेल्या या मंदिराची निर्मिती गर्भगृह, कंठ किंवा अंतराळ व त्यापुढे थोड्याशा फरकाने नंतर बांधला गेला असावा असे वाटणारा सभामंडप अशा प्रकारे करण्यात आली आहे। मंदिराचे मुख्य किंवा प्रथम प्रवेशद्वार चांगले कोरीव काम केलेले असून त्याची रुंदी 1.30 व उंची 1.40 मीटर एवढी आहे। द्वार शाखेवरती दोन्ही बाजूस चतुर्भुज रूपातले द्वारपाल असून ललाटबिंब श्री गणेश आहे। द्वार शाखेच्या खालच्या म्हणजे उंबरठ्याच्या शिलाखंडावर मध्यभागी गोलाकार भौमितिक नक्षी आणि शेजारी दोन्ही बाजूस हत्ती, व्याल, गोल व शंकरपाळ्याच्या आकाराची नक्षी कोरलेली दिसून येते। आतमध्ये प्रवेश करताच समोर 5.30 मीटर लांबीचा व 4.70 मीटर रुंदीचा सभामंडप दिसून येतो। या सभामंडपाच्या बांधकामात काळा पाषाण अधिक वापरल्याचे दिसून येते। भिंतींच्या बांधकामात बहुतांशी विटांचा वापर करण्यात आला आहे। सभामंडपाच्या मध्यभागी 2.70 चौरस मीटर या परिमाणामध्ये 4 स्तंभ किंवा 4 खांब बसविण्यात आले असून हे खांब 4 वेगवेगळ्या शिलाखंडांनी मिळून बनलेले आहेत। 2.7 मीटर उंचीच्या या स्तंभांवरती काही नक्षीकामही अंकित केलेले असून त्याचे सौंदर्य वाढविण्यासाठी त्याच्या निर्मितीवेळी त्यावरती चौकोनी, अष्टकोनी, गोलाकार कडीसारखा आकारही तयार करण्यात आला आहे। या खांबांवरती चतुर्भुज भारवाहक बसविलेले असून दक्षिणेकडील 2 खांबांवरचे भारवाहक युद्धाच्या आविर्भावात कोरलेले दिसतात। एके ठिकाणी नर वानर युद्ध प्रसंग वाटतो तर दुसरीकडे मानव आणि पशूंमधले हे युद्ध आहे। बाकी 2 खांबांवरील भारवाहकाचे 2 हात वरचा भार पेलताना व दुसरे 2 हात गुडघ्यांवरती टेकलेले आढळतात। या स्तंभांवरती असलेल्या भारवाहकांच्या वर 4 शिलाखंड आहेत ज्यांची लांबी 2 मीटर, जाडी 35 सेंटीमीटर तर खालच्या बाजूने रुंदीचा भाग 70 सेंटीमीटर आहे। हे शिलाखंड एका बाजूने 3 टप्प्यात आखले गेलेले असून 7 सेंटीमीटरच्या लहान टप्प्यावरती गोलाकार व शंकरपाळ्याच्या आकाराची नक्षी आहे। 13 सेंटीमीटरच्या दुसऱ्या टप्प्यावर अश्वसदृश्य 2 प्राणी, काही स्त्री प्रतिमा, काही वानर प्रतिमा आहेत ज्या युद्धाचे चित्रण केल्याप्रमाणे वाटतात। तर 13 सेंटीमीटरच्याच तिसऱ्या टप्प्यावर मध्यभागी कीर्तिमुख असून त्याच्या दोन्ही बाजूस वेलबुट्टीच्या आकाराचे नक्षीकाम आहे। उत्तर दिशेच्या या शिलाखंडावरती खालच्या रुंदीच्या भागावर 8 पाकळ्यांचे पुष्प कोरलेले असून त्या पुष्पाकृतीच्या पूर्व बाजूस अंबाडा घातलेली स्त्री प्रतिमा आहे। तर पुष्पाकृतीच्या पश्चिम बाजूस द्विभुजा छत्रधारी पुरुष प्रतिमा आहे जी सिद्धनाथाची असल्यासारखी वाटते। या शिलाखंडावर कुठे फुलांची नक्षी, कुठे शंकरपाळ्यांसारखी भौमितिक नक्षी, कुठे बदक पक्षी असा थोडासा फरक वगळला
तर या चारही शिलाखंडावरचे नक्षीकाम बरेचसे सारखे आहे. सभामंडपाच्या या शिलाखंडावर छत निर्माण करण्यासाठी ठेवण्यात आलेले 4-4-4 याप्रमाणे एकूण 12 शिलाखंड आढळून येतात. आणि वरती मध्यभागी असलेल्या शिलाखंडावर फुलाचे लोलक कोरलेले आहे. उथळ नक्षीकाम हे या मंदिराच्या सभामंडपाचे वैशिष्ट्य असून मूळ सभामंडपाची पडझड झाल्यावर पुढे जुन्या नव्याच्या आधाराने आज दिसणारा हा सभामंडप निर्माण झाला असावा असा अंदाज आहे. मंदिराचे दुसरे प्रवेशद्वार अत्यंत साधे असून हे ओलांडून आत गेल्यास मंदिराचा कंठ किंवा अंतराळ लागतो, ज्याची लांबी 3 मीटर तर रुंदी 2.42 मीटर आहे. आणि मग दिसते गर्भगृहाचे मुख्य प्रवेशद्वार. हे प्रवेशद्वार लक्षवेधक असून याचीही रुंदी 1.30 मीटर तर उंची 1.40 मीटर आहे. प्रवेशद्वारासमोर 86 सेंटीमीटर लांब व 38 सेंटीमीटर रुंद असलेली चंद्रशिळा असून त्यावरती शंखाच्या आकाराची नक्षी आहे. गर्भगृह प्रवेशद्वारावरती एका बाजूस स्त्री चामरधारिणी आणि वरच्या बाजूस 2 व्याल व स्तंभांचे अंकन आहे. तर दुसऱ्या बाजूस हाती गदा, डमरू, त्रिशूल व अभय मुद्रेतील चतुर्भुज द्वारपाल असून वरती स्तंभांचेच अंकन आहे. या द्वारपाला शेजारी इतरत्र द्वार शाखेवरती खाली क्वचितच आढळणारी गणेश मूर्ती व मूषक दिसून येतो. शिवाय ललाट बिंबावरती गणेश आहे तो वेगळाच. या मंदिराचे आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे शिवालयाच्या गर्भगृहात प्रवेश करताच मृगाच्या पहिल्या पावसानंतर मातीला येणारा सुगंध आम्हाला इथे अनुभवायला मिळेल. या प्रवेशद्वारातून आत येताच 2.82 मीटर लांब व 2.42 मीटर रुंद असलेले मंदिराचे गर्भगृह दिसते. तेव्हा गर्भगृहातील दगडी फरशीही आपलं प्राचीनत्व बोलून जाते. आणि त्याच वेळी गर्भगृहात काहीशी चौकोनी असलेली ही सुंदर शिवपिंड आम्हाला दर्शन देते. आकाराचा विचार करता तेरणेच्या पंचक्रोशीतील प्रथम असणाऱ्या कालेश्वरानंतर क्रमांक 2ची मोठी असणारी ही शिवपिंड आहे. या शिवलिंगाची लांबी 1.64 मीटर, रुंदी 1.13 मीटर तर उंची 63 सेंटीमीटर असून शिवलिंग निर्मितीसाठी शाळुंकेच्या शिलाखंडास गृहीत धरता एकूण 4 पाषाण वापरण्यात आले आहेत. सूर्य दक्षिणायनातून उत्तरायणात प्रवेश करताना एक दिवस काही सूर्यकिरणे या मंदिराची 3 प्रवेशद्वारे ओलांडून इथे थेट या शिवलिंगाचा सोनेरी सुवर्ण किरणांनी अभिषेक करतात असे म्हटले जाते. अनेक वर्ष काळाच्या आघातांना सहन करत उभा असलेल्या या मंदिरास आता आधाराची गरज आहे. याचं जुनेपण जपत आज या मंदिराचे संवर्धन करण्याची गरज निर्माण झाली आहे. या कारणास्तव कुण्या समर्थ व्यक्ती अथवा संस्थेची वाट पाहत असणारे असे आहे हे श्री क्षेत्र 13 मधील भगवान सिद्धेश्वराचे मंदिर.